नमस्कार, कारवार न्यूजात तुमका स्वागत करता। अलग अलग मागणी पूर्ण करूक आग्रह करून ग्रामीण विकास आणि पंचायत अधिकारी कर्मचारी तसेच पंचायत सदस्य संघटन वतीन कारवार शहराच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरण सुरू असा। ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, पंचायत विकास अधिकारी, कार्यदर्शी आणि कर्मचारी मिळून धरण करत असतात। कार्यालयाचे काम करताना खूप इतली समस्या जाता, सगळी समस्या निवारण करूक जाय तसेच सारखी व्यवस्था दिवूक जाय म्हणून गेल्या काही वर्षाच्यान सरकाराक आणि संबंधित विभागासमोर मागणी करत येयलात, जाल्यार अजूनही खंयचीय समस्याक परिहार मेळना। त्याका लागून धरण करचे नाइलाज जाला। ह्या सगळे समस्येक परिहार दिवूक जाय आणि सगळी मागणी पूर्ण करूक जाय म्हणून आग्रह करून सोमारच्यान धरण सुरू असा। सक्सेस ಮಾಡಲೇಬೇಕು ಯಾಕಂದ್ರೆ ಇದು ಇತಿಹಾಸ। ಇದು ನನಗೆ 1957ರ ಪ್ರಥಮ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಸಂಗ್ರಾಮದ ನೆನಪಾಗುತ್ತೆ। ಯಾಕಂದ್ರೆ ನಾವು ನಮ್ಮಲ್ಲೇ ಡಿಫರೆನ್ಸ್ ಇತ್ತು, ಪಿಡಿಒ ಬೇರೆ, ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಬೇರೆ, ಸೆಕ್ರೆಟರಿ ಬೇರೆ, ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಸಿಬ್ಬಂದಿಗಳು ಬೇರೆ ಅಂತ ಇತ್ತು। ಈಗ ಹಾಗಾಗಿಲ್ಲ, ನಾವೆಲ್ಲರೂ ಒಂದೇ ಕುಟುಂಬದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಫೈಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ। ನಮ್ಮ ಬೇಡಿಕೆಗಳನ್ನು ಈಡೇರಿಸಲಿಕ್ಕೆ ನಾವು ಫೈಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ। ಇದು ಸಕ್ಸಸ್ ಆಗೇ ಆಗುತ್ತೆ। ಯಾಕಂದ್ರೆ ಹಿಂದೆಂದೂ ಇತಿಹಾಸ 3-4 ದಿನದಿಂದ ನಾವು ಕಂಪ್ಲೀಟ್ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಅನ್ನು ಬಂದ್ ಮಾಡಿದ್ದೇವೆ। ಹಾಗಾಗಿ ಇದು ಪ್ರಥಮ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಸಂಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಹೇಗೆ ನಮ್ಮ ವೃಂದ ಎಲ್ಲ ಸಾಮಂತ ರಾಜ್ಯಗಳನ್ನು ಸೇರಿಸಿ ನಾವು ಯುದ್ಧ ಮಾಡಿದ್ವಿ, ಅದೇ ರೀತಿ ಎಲ್ಲ ವೃಂದ ಸಂಘದ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳನ್ನು ಸೇರಿಸಿ ನಾವು ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರದ ಬ್ರಿಟಿಷ್ ನೀತಿಯ ವಿರುದ್ಧ ಹೋರಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ। कारवार शहरात आज MP विश्वेश्वर हेगडे कागेरी यांनी आपले नवीन कार्यालय उद्घाटन केले। शहराच्या जिल्हाधिकारी कार्यालय इमारतात नवीकरण केले, MP कार्यालय रिबन कटकन आणि दीप पेटवून उद्घाटन केले। या संदर्भात जिल्हाधिकारी लक्ष्मीप्रिया, AC कनिष्क, नगरसभा अध्यक्ष रविराज अंकोलेकर, BJP कार्यकर्ता हजर असले। भारत माता की जय। जम्मू काश्मीरात काँग्रेस पक्षाक बहुमत मिळेलबद्दल उलयिल्ले कर्नाटकाचे रेव्हेन्यू मिनिस्टर कृष्ण बैरेगौडा हेमी जम्मू काश्मीराचे इलेक्शन रिझल्टान खुशी जाला। काँग्रेसाच्या प्रयत्नाक फळ मेळ्ळा। हरियाणात बी जिखची आशा आशिल्ली, जाल्यार अपजय जाल्ले आश्चर्य जाला। काँग्रेस उमेदवार कमी अंतरान हारलात अशें तेमी सांगले। मंगळवाराक कारवार येयिल्ले रेव्हेन्यू मिनिस्टर कृष्ण बैरेगौडा हेमी पत्रकारांबर उलयले। कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्याक बदल करचे बद्दल विचारत ना, हायकमांड CM बरोबर असा, CM बदल करचे ना म्हणून वरिष्ठांनी बी सांगितलं असा असे त्यांनी सांगले। ಸಂವಿಧಾನದತ್ತವಾಗಿ ನಮಗೆಲ್ಲ ವಾಕ್ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಬಂದಿದೆ। जोयडा तालुक्यात सुप्पा सेवा सहकारी संघावतीन स्थानिक शेतकाराक कमी दरात शेताक उपयोग जावची वस्तू दिवूक मंगळवारच्यान सुरुवात झाली। 1967 सालात स्थापन जाल्ली सुपा सहकारी संघ 56 वर्सांक पांय दवरला। पॉवर ट्रिलर, जनरेटर, इंजिन ऑयल, पाईप असे खूब इतले वस्तू शेतकाराक कमी दरात ह्या संघामार्फत मेळटा। ग्राम सेवा सहकारी संघ लिमिटेड रामनगर 1967 साली त्यामध्ये ओपन होऊन आता इकडं तो आमचा 56व्या वर्षी वाटचाल चालू आहे। 56व्या वर्षी आम्ही एक नवीन ट्रॅक्टरसाठी पॉवर टिलर, ट्रॅक्टर असून दे, त्यानंतर प्लंबिंगचं सामान, जनरेटर्स, जे शेतकऱ्यांना लागणाऱ्या ज्या वस्तू, पॉवर टिलरच्या, ऑइल, त्याच्या मोटरसायकलला लागणाऱ्या या सगळ्या वस्तू आम्ही सगळ्यांनी डायरेक्टर मिळून एक निर्णय घेऊन आजपासून उद्घाटन झालेलं आहे। उद्घाटनाच्या टाइमलाच आमचे माजी जिल्हा पंचायत संजय हनबार, तसेच आमच्या ग्रामपंचायतीचे अध्यक्ष श्री शिवाजी गोसावी, तसेच ग्रामपंचायत मेंबर्स, आमचे सगळे डायरेक्टर्स, तसेच आमचे CEO श्री सागर बाणावळी यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने हे झालेलं आहे। आणि हे असंच आम्ही पुढे जरा मोठं होऊन द्या म्हणून देवाकडे प्रार्थना करून आम्ही 1-2 शब्द बनतो।
MP विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमी मंगळवाराक जिल्हा पंचायत सभाभवनात सीबड आणि कोंकण रेल्वे निराश्रित लोकांले समस्या आणि इतर विषयाबद्दल लिखित अर्जी घेयले. कार आणि टँकर लॉरीमध्ये घडिल्या अपघातात कारीत प्रवास करचे एकच कुटुंबाचे 8 लोक गंभीर जखमी झाले. ही घटना कारवार तालुक्याच्या मुदगा राष्ट्रीय महामार्गाचेर घडली. अपघाताच्या वेगात कार संपूर्ण जखम झाला. कारीचे एअरबॅग ओपन जाल्ल्यान कारींतल्याक जिवाक अपाय जावचे चुकले. राष्ट्रीय महामार्गाचेर अपघात घडिल्ल्यान काही वेळ इतर वाहन संचाराक शक्य जालें ना. तेजेन सुमार 1 तास महामार्गाचेर वाहन रांगीत थांबून उरली. कार कारवारच्यान अंकोलाका संचार करताली आणि कारीच्या विरुद्ध दिशेन टँकर लॉरी संचार करताली. महामार्गाचे काम अपूर्ण आशिल्ल्यान अवघड घडूंक कारण जाले अशें स्थानिक लोकांन आरोप करून महामार्गाचे काम करचे IRB कंपनी विरुद्ध क्रोध व्यक्त केले. ಹಾಗಲ್ಲ ಅಷ್ಟು ದೂರದ ಗಾಡಿ ಕೊಡ್ಸಿದ್ದಾನೆ ನಾನು ಅಡ್ಡ ಇಟ್ಟಿದ್ದೆ ಗಾಡಿ ಅಡ್ಡ ಪೊಲೀಸ್ ಆಯ ರೇ ಪೊಲೀಸ್ ಆಯ ಎಂದ ಎಂದ ಗಾಡಿ ನಿಲ್ಸ ಕಡೆ ಗಾಡಿ ನಿಲ್ಸಣ್ಣ ಗಾಡಿ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಅಲ್ಲಿ ಹಾಕ್ಬೇಕು ಶಾಂತ. आयज येतल्यात न्यूज मुखाल न्यूज खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.